माया. स्वागत आहे तुमच्या मायाज किचनमध्ये. आणि आज आपण पालक पनीरची रेसिपी पाहणार आहोत. चला मग पटापट पाहूया. पालक पनीर बनवण्यासाठी आपण इथे पालकची एक जोडी घेतलेली आहे. शेतातून छान पालक घेऊन आलो आपण ताजा ताजा. आणि इथे आपण 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे 200 ग्राम पनीर त्याचे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेत, आपण कापून घेतलेत कट करून, हे बघा. आणि एक लसणाची कांडी पूर्ण इथे सोलून घेतलेली आपण. पालक पनीर बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे जे टोमॅटो आहेत ते थोडेसे तेलात फ्राय करून घ्यायचे. फ्राय म्हणजे थोडेसे आपले जस्ट गरम करून घ्यायचे तेलामध्ये. 1 चमचाभर तेल घातले आपण याच्यामध्ये. हे टोमॅटो मी अगदी मोठे मोठे कापलेले आहेत, कारण आपल्याला मिक्सरला हे बारीक करून घ्यायचे. त्यामुळे हलकेशी फक्त कच्चेपणा घालवायचा याचा, म्हणून आपण तेलात फ्राय करतोय ते. जे 4 हिरव्या मिरच्या आहेत त्या आपण याच्यात अशा कट करून घालायच्या आहेत. बघा, तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तिखट जास्त आवडत असेल तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. जे टोमॅटो आहेत ते छान फ्राय झालेले आहेत, हे काढून घेऊया आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे आपल्याला बारीक वाटून आणायचं आहे. हे बघा, हा जो पालक आहे आपण ह्याच कढईमध्ये हा पालक छान धुवून घेतलेला आहे, हा आता आपण वाफाळून घेणार आहोत. आपल्याला हा पालक देखील मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बॉईल होत असताना आपल्याला याच्यात मीठ पण घालायचं आहे आणि खूप ओव्हर कुक नाही करायचं आहे. हे बघा, आपली जी पालक आहे ती छान वाफळली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आपण इथे टोमॅटोची प्युरी बनवून आणलेली आहे. मिक्सरला टोमॅटो बारीक करून आणलेलं आहे. हे बघा, छान प्युरी झालेली आहे त्याची. आणि सेम अशाच पद्धतीने आता आपल्याला ही पालकची प्युरी बनवून आणायची आहे. पालकसुद्धा मिक्सरला बारीक करून आणायचं आहे. आपण इथे पालक छान मिक्सरमध्ये बारीक करून आणलं आहे. हे बघा, पालकची छान प्युरी झालेली आहे, पेस्ट झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करून आणायची पालकची. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालते. हे बघा, आता थोडंसं आपण जिरं घालतो 1 चमचाभर. आणि जर पावडर असेल तुमच्याकडे तर पावडर घाला. आता आपण इथे 1 चमचा लसणाची पेस्ट करून घेतलेली ती घालूया. एक छोटा चमचा आपण हळद पावडर घालूया. 1 छोटा चमचा धनेपूड घालायची. त्यानंतर आपण जी टोमॅटोची प्युरी केली होती ती घालणार आहोत त्याच्यात. आता आपल्याला याच्यामध्ये ही जी पालकची प्युरी केली होती, पेस्ट केली होती, ती देखील घालायची. तुम्हाला भाजी किती पातळ हवी पालक पनीर अशा हिशोबाने तुम्ही पाणी घाला. आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आपल्या पालकला छान उकळी आलेली आहे इथे. आता याच्यामध्ये आपण पनीर सोडून देऊया. तर 1-5 मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया, म्हणजे आपलं पालक पनीर खाण्यासाठी इथे रेडी असणार आहे. हे बघा, हे बघा, आपलं पालक पनीर इथे खाण्यासाठी रेडी आहे. हे बघा, छान बनलं आहे. बघा, थिकनेसही तुम्ही पाहू शकता. हे बघा, आता याच्यामध्ये तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता. पालक पनीर रेडी झाल्यानंतर फ्रेश क्रीमचा वापर करा, छान लागते फ्रेश क्रीम घातल्यानंतर. आता आपल्याकडे इथे फ्रेश क्रीम नाही आहे, मी इथे आपली ताजी ताजी साई घेतलेली आहे.
तर मग पालक पनीर आवडलं ना तुम्हाला? नक्कीच आवडलं असेल. हे पालक पनीर जेव्हा तुम्ही खाल तेव्हा त्याच्याबरोबर थोडासा लिंबाचा रस घ्या. लिंबाचा रस घातल्यानंतर हे पालक पनीर अप्रतिम लागतं, खूप छान लागतं. आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. रेसिपी खरंच खूप छान होती, तुम्ही ही ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत शेअर करा. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, छान छान कमेंट करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.